हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल सेल्फ इनलायटन. आणि आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण मिस स्लिपरीचा सेकंड पार्ट बघणार आहोत. जर तुम्ही याचा फर्स्ट पार्ट बघितला नसेल तर प्लीज तो बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे, तिथं जाऊन पण तुम्ही तो बघू शकता. आणि जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला लेटेस्ट अपडेट्स मिळत राहतील. सो आजचा पार्ट सेकंडमध्ये आपण आत्तापर्यंत जी स्टोरी बघत होतो, खूप वाईटरित्या त्या मुलीला वागवल्या जात होतं, तर तिचं पुढं काय झालं असेल हे या पार्टमध्ये बघणार आहोत. सो या पार्टच्या एंडमध्येच तुम्हाला कळेल, जसं जसं आपण त्या एंडकडे जाऊ, की नेमकं काय घडलं. त्या मुलीची लाईफ बदलली की तशीच होती, की नेमकं काय असं झालं की तिची लाईफ तशीच आहे, किंवा बदलली असेल तर काय घडलं होतं की तिची लाईफ बदलली. सो आपण एंडमध्ये त्याबद्दल डिस्कस करू. The bell had already rung when I reached the school. The teacher was in the classroom. I sought permission to enter. The teacher wore a frown on her face, but she let me enter and told me to see her in the teacher's room. After the class, her tone was not of annoyance or anger, yet an unknown fear made me nervous, reassuring myself that she was a kind hearted teacher and would not punish me. I reached the teacher's room with hesitant steps. सो काय झालं होतं की ऑलरेडी शाळेची बेल वाजलेली होती. ज्यावेळेस ही जी मुलगी आहे सायली, ती शाळेत पोहोचण्याच्या अगोदरच बेल वाजलेली होती. आणि टीचर्स पण तिच्या अगोदर त्या क्लासरूममध्ये आलेल्या होत्या. आणि ज्यावेळेस त्यांनी विचारलं टीचरला की मे आय कम इन, मीन्स आपण जनरली विचारतो की क्लासमध्ये जाण्याच्या अगोदर. सो तिने त्यांची परमिशन घेतली. तर त्या ज्या टीचर होत्या त्यांच्या चेहऱ्यावरती खूप नापसंती होती. त्यांना आवडलेलं नव्हतं सायलीचं लेट येणं. बघा, फ्रॉन म्हणजे काय की नापसंती व्यक्त करणे. फ्रॉन या वर्डचा अर्थ काय की नापसंती व्यक्त करणे. आणि त्यांच्या चेहऱ्यावरतीच ते दिसत होतं की त्यांना हे आवडलेलं नव्हतं. पण तरी पण त्यांनी काय केलं, सायलीला आतमध्ये येऊ दिलं. आणि आतमध्ये आल्यानंतर त्या तिला बोलल्या की तू काय कर, मला टीचर्स रूममध्ये येऊन भेट क्लास संपल्यानंतर. आता एकतर ही खूप घाबरत होती ती मुलगी. सो पण तिला हे समजलं होतं की टीचरचा जो काही बोलण्याचा टोन आहे त्या रागामध्ये नाही आहेत, किंवा त्यांना राग आलेला नाही, कंटाळलेल्या नाही आहेत त्या गोष्टीमुळे. आणि पण तरी पण तिच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली होती की नेमकं काय आता होईल पुढे जाऊन. बघा, जसं की आपल्याला जर वर्गात येऊन टीचर जर बोलल्या की तू मला क्लासरूममध्ये येऊन भेट, तर आपल्या मनामध्ये हा प्रश्न नेहमीच येतो की नेमकं काय घडलंय असं, की तिथं गेल्यानंतर मला मारणार आहेत का, किंवा मला बोलणार आहेत का, की तिथं गेल्यानंतर माझ्यासोबत काय होईल. ही भीती नेहमी सगळ्या मनामध्ये असते बऱ्याच लोकांच्या. तर सेम या मुलीच्या पण मनामध्ये ती भीती होती. पण तिने स्वतःलाच आश्वस्त केलं. रिॲश्युरिंग म्हणजे काय की स्वतःलाच आश्वस्त करणे. बघा, आपल्याला जर खूप काही वाईट जर घडलं असेल किंवा आपल्याला त्याची भीती वाटत असेल तर आपण स्वतःलाच सांगत असतो की नाही, असं काही होणार नाही आहे. आपण स्वतःलाच आश्वस्त करत असतो की नाही, आपण असं काही केलं नाही आणि आपल्यासोबत काही घडणार नाही, चुकीचं असं काही होणार नाही. तर सेम या मुलीनं, सायलीनं पण स्वतःला आश्वस्त केलं की या टीचर खूप काइंड हार्टेड आहे, खूप दयाळू मॅडम आहेत आणि त्या मला शिक्षा देणार नाही. आणि मग ती त्या टीचर्स रूमपर्यंत पोहोचली. तिला फ्रँक वाटत नव्हतं, हेजिटंट स्टेपनं ती तिथं पोहोचली. द टीचर greeted me with a smile and asked me to sit by her side. Her tender tone turned my sigh into the sobs. She pulled her chair close to mine and patting me on the head said, "What makes you cry, my child? I haven't said a word to you." After a brief pause, she continued, "Tell me what your trouble is. Confide in me, for I am not like a sister to you." A rare thrill ran through my entire frame. For a moment, I felt I should cling to her and cry and cry. Of course, I did not do so, but I kept gazing at her with tearful eyes. ज्यावेळेस ती क्लासमध्ये गेली तर त्यांच्या मॅडमने तिला
वेलकम केलं. ग्रीटेड म्हणजे काय की ती आली हे बघून त्यांनी एक स्माईल पास केली आणि हे तिच्यासाठी खूप छान होतं की मॅडम आता रागामध्ये नाही आहेत. त्यांनी तिचा वेलकम केलं आणि त्या खूप दयाळू टोनमध्ये, टेंडर म्हणजे काय की दयाळू, त्यांनी खूप दयाळूपणे तिला हे बोलल्यामुळं आणि विचारलं की इथं येऊन माझ्या बाजूला बस, ह्या त्या मॅडम बोलल्या. सो हे तिच्यासाठी खूप वेगळी गोष्ट होती की आत्तापर्यंत तिला अशा पद्धतीने कुणी बोललेलं नव्हतं. सो एवढ्या दयाळूपणे ज्यावेळेस त्या मॅडम तिला बोलल्या तर तिचा जे काही सुस्कारा होता, तिला जे काही वाटत होतं, तर ते टर्न झालं सोप्समध्ये. आता तिला रडायला लागली होती ती, तिचा हुंदके यायला लागतात बघा. आपण खूप रडायला लागल्यानंतर आपले हुंदके बाहेर पडतात. सो त्याच पद्धतीने तिचं पण झालेलं होतं. आणि मॅडमने नंतर काय केलं, तिच्याजवळ त्यांची जी चेअर होती ती तिच्याजवळ नेली आणि तिच्या डोक्यावरती त्यांनी थोडंसं थापटणे ज्याला आपण म्हणतो. आणि त्या तिला म्हणाले की काय झालंय, तू का रडते? आणि माय चाइल्ड त्या पुढं बोललाय, हे माझ्या मुली तू का रडते? अजून मी तुला एक शब्द पण बोललेले नाहीये. आणि थोडा वेळ त्या थांबल्या आणि नंतर त्यांनी कंटिन्यू केलं की तू मला सांग नेमकं काय घडतंय तुझ्यासोबत. ट्रबल म्हणजे काय की तुला नेमकं कशामुळे त्रास होतोय. कन्फाईड इन मी, तू माझ्यावरती विश्वास ठेव. त्यांनी तिला काय केलं, विश्वासात घेतलं आणि त्या बोलल्या की तू माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुझ्या बहिणीसारखीच आहे. आणि ही गोष्ट बोलल्यानंतर त्या मुलीला, त्या सायलीला आत्तापर्यंत न अनुभवलेला आनंद तिला झालेला होता. खूप रेअरली तिच्यासोबत असं कोणीतरी वागत होतं आणि हा त्यापैकीच एक क्षण होता आणि त्याच्यामुळे तिला खूप आनंद झालेला होता. थ्रिल म्हणजे काय तर ग्रेट जॉय, खूप आनंदी झालेली होती. तिच्या आत्तापर्यंतच्या याच्यामध्ये तिनं असं कधीच अनुभवलं नाही. आणि एका क्षणासाठी तिला असं वाटलं की आता मी मॅडमला आवडून घ्यायला पाहिजे, त्यांना हक करायला पाहिजे आणि फक्त रडायला पाहिजे. क्लिंग या शब्दाचा काय अर्थ होतं की आवडणे, घट्ट पकडणे. आणि पण ऑफकोर्स ती हे करू शकत नव्हती, का तर मॅडमचं आणि तिचं रिलेशन ते अजून तेवढंसं बिल्ड नव्हतं. पण ती मॅडमकडे एकटक बघत होती, तिच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. गेझिंग याचा अर्थ आपण अगोदरच्या पार्टमध्ये बघितला की एकटक बघणे. ती एकटक बघत होती त्या मॅडमकडे. टेंडरली टीचर कंटिन्यू, डू यू नो द मिनिंग ऑफ दीदी? इट मीन्स एल्डर सिस्टर. वॉन्ट यू टेल युअर सिस्टर युअर ट्रबल्स? Amid sobs, I said, the girls keep teasing me. She laughed. Why are you scared of them? If you cry like this, they will pester you all the more. So ignore them. Who is your friend? आता खूप प्रेमळपणे, टेंडरली म्हणजे काय की खूप कोमलतेनं, प्रेमळपणे त्यांनी बोलायला सुरुवात केली. तुला माहीत आहे की दीदीचा अर्थ काय आहे? दीदीचा अर्थ म्हणजे काय की तुझी मोठी बहीण. आणि तू तुझ्या मोठ्या बहिणीला तुझे प्रॉब्लेम सांगणार नाही का, तुझ्या चिंता सांगणार नाही का? आणि आता काय झालं की तिचे जे काही हुंदके येत होते त्यामध्येच ती बोलायला लागली की ज्या काही मुली आहेत त्या मला चिडवतात. आता हे तिनं सांगितल्यानंतर त्या टीचर हसायला लागल्या. मग काय झालं, त्या जर तुला चिडवतात तर तू त्यांना घाबरते का? आणि जर तू असं रडत राहिली तर त्या तुला अजून चिडत राहतील, त्रास देत राहतील. पेस्टर या वर्डचा अर्थ काय की त्रास देणे. तर तू अशा पद्धतीने जर वागत राहिली, रडत राहिली, तर त्या मुली तुला अजून त्रास देत राहतील. त्यामुळे तू काय कर, त्यांना इग्नोर कर, त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. आणि त्यांनी एक प्रश्न विचारला की तुझा मित्र कोणता आहे? मित्र किंवा मैत्रिणी आहे का कुणी? I shook my head and teacher smiled. It seems the teacher had poured her smile into my eyes. Like to be my friend, she said. सो तिने तिच्या म्हणजे मान हलवली, तिने नकारार्थी मान हलवली. शुक माय हेड म्हणजे काय, तिने नकारार्थी मान हलवली आणि त्या टीचर हसायला लागल्या. आता हे असं वाटत होतं की टीचर हिच्या चेहऱ्यावरती आता हसू आणेल. आणि मग त्या टीचरनं विचारलं, तू माझी मैत्रीण बनशील का? तुला माझी मैत्री आवडेल का? माझ्याशी मैत्री करायला आवडेल का? आणि हे बोलताना काय झालं की पुढे काय झालं, द बेल रँग, शी रोज with a tender pat on my back. She said, listen, you were a sister all right, now you are a friend too. But I like my friends to be brave. You have got to try to be brave. I will always stand by you. Rest assured,
माय लिटल पर्ल, नाव राईज अँड होप ऑफ टू युअर क्लास. सो मॅडम काय बोलले, हे बोलत होते तू माझी मैत्रीण बनशील का. याच वेळेस नेमकं शाळेची बेल वाजली आणि मग त्या टीचर क्लासमध्ये जाण्यासाठी उठून उभं राहिल्या, पण त्यांनी खूप कोमलतेने तिच्या पाठीवरती एक मायेची थाप दिली आणि तिला म्हटलं की बघ, आत्तापर्यंत तू माझी बहीण होती, पण आता मी तुला, आपण दोघे काय झालेलो मैत्रिणी पण आहोत. पण माझी मैत्रीण कशी असायला पाहिजे, ब्रेव असायला पाहिजे, शूर असायला पाहिजे, ती घाबरणारी नसायला पाहिजे. आणि त्यामुळे तुला जर माझी मैत्रीण म्हणून घ्यायचं असेल तर तू काय करायला पाहिजे, ब्रेव व्हायला पाहिजे, शूर व्हायला पाहिजे, आणि मी नेहमी तुझ्या बाजूने उभा राहील. स्टँड बाय यू म्हणजे काय की मी नेहमी तुझ्या बाजूने उभं राहील. तू ज्या काही गोष्टी करशील मी त्यासाठी तुझ्या नेहमी बाजूला उभं राहील, हे मी तुला आश्वस्त करते. तू आता आश्वस्त होऊन राहा, रेस्ट अश्युअर्ड. माय लिटल पर्ल, आता पर्ल इथं काय, पर्ल फ्रेंड या अर्थाने घेतलेला आहे. आणि आता उठ आणि तुझ्या क्लासमध्ये जा, असं त्या बोलतात. Excitement made my face flush red hot to the ear tips. Never before had anyone lavished love on me thus, and here was my teacher who had spontaneously accepted me as a sister, a friend. I was beyond myself with joy. I wanted to chuckle, to burst into near historical laughter. आणि एक्साइटमेंट, एवढी उत्कंठा तिची वाढलेली होती की तिचा जो चेहरा आहे तो पूर्ण लालबुंद झालेला होता. म्हणजे तिला खूप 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 आनंद झालेला होता. आणि आणि तिचा चेहरा जो लाल झालेला होता त्याची लाली तिच्या कानाच्या टिपपर्यंत पण ते दिसत होते की एवढं तिला आनंद झालेला होता. आणि ह्या आत्तापर्यंत तिच्यावरती एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणात एवढा प्रेम तिला याच्या अगोदर कुणीही दिलेलं नव्हतं. आणि हे प्रेम तिला दिलेलं होतं एकदाच तिच्या टीचरने. म्हणजे ॲट वन्स आत्तापर्यंत तिच्यावरती एवढं प्रेम करणारं कुणी नव्हतं, पण अचानकपणे तिच्या टीचरकडून तिला एवढ्या छान पद्धतीने वागणूक दिल्या गेलेली होती, तिला एवढ्या प्रेमाने समजून सांगितलं गेलेलं होतं, एवढं प्रेम तिच्यावरती आता कुणीतरी करायला लागलेलं होतं. आणि तिच्या टीचरनं तिला त्यांची बहीण म्हणून आणि त्यांची फ्रेंड म्हणून पण ॲक्सेप्ट केलं होतं. आणि याचा आनंद तिचा खूप झालेला होता. आणि तिच्या बियॉन्ड मायसेल्फ म्हणजे काय की स्वतःवरचं कंट्रोल ती विसरून गेलेली होती. आता ती कोणत्या तरी दुसऱ्या जगात असल्यासारखं तिला वाटत होतं आणि तिला खूप आनंद झालेला होता. आणि तिला असं वाटत होतं की मी आता खूप जोराजोरात हसायला हवं, एवढा आनंद तिला झालेला होता. हिस्टॉरिकल लाफ्टर म्हणजे काय की जोराजोरात हसणे ते थांबवच नाही, अनकंट्रोल्ड लाफ्टर ज्याला म्हणतो आपण, की खूप वेळ हसतच राहावं, एवढा आनंद तिला झालेला होता. On which feet I ran to my class. Soon I was lost in a rare reverie. I forgot that I was sitting in a class of wild girls whose prime pastime was teasing me. During the break, the water bottle that I was drinking from fell on me and I got fully drenched. Right in front stood Maya and Chanda, laughing away to their heart's content. Chanda teased from the slippery hands of Slippery. The slippery bottle went slip, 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 slip. And now let's watch the fun, said Veena. सो काय झालं की आता या मुलीला एक वेगळाच कॉन्फिडन्स आलेला होता, तिला खूप आनंद पण झालेला होता. सो ती तिथून निघाली आणि तिच्या क्लासमध्ये गेली. आता ती दिवा स्वप्नात हरवलेली होती. रिव्हरी म्हणजे काय की ज्याला आपण म्हणतो की उघड्या डोळ्यांनी स्वप्न बघणे, दिवसा पण आपण स्वप्न बघत असतो, त्याला आपण दिवा स्वप्न म्हणतो. तर ही जी मुलगी होती ती आता तिच्या स्वप्नामध्ये हरवून गेलेली होती. आणि आता ती विसरून गेलेली होती की ती अशा क्लासमध्ये बसलेली आहे की त्या क्लासमधल्या ज्या काही ही मुली आहेत त्यांचा टाईमपास करण्याचा एकमेव चॅनल किंवा एकमेव मीडियम जे होतं ते म्हणजे त्या मुलीला चिडवणं. प्राईम म्हणजे काय, मुख्य टाईमपास त्यांचा काय होतं तर या मुलीला चिडवणं एवढाच होता. आता ही ते सगळं विसरून गेलेले होते. आता ब्रेक झालेला होता आणि ती पाणी पित होती, बट अनफॉर्च्युनेटली काय झालं होतं की तिच्याकडनं ती पाण्याची बॉटल सटकली हातातून आणि तिच्या अंगावरती ते पाणी पडलं. आता नेमकं हे घडल्यानंतर तिच्यासमोर माया आणि चंदा होता. त्या दोघी पण जोरजोरात तिला हसायला लागल्या आणि चंदा तिला चिडवायला लागले की एका स्लिपरी गर्लच्या हातातून स्लिपरी बॉटल
स्लिप झाली आणि स्लिप अशा पद्धतीने ते तिला चिडवायला लागले आणि दोघीजणी तिचा मजाक उडवायला लागल्या. आणि वीणा काय म्हणाली देन, I was squeezing the water out of my wet frock. Remembering the teacher's word, I turned my back to them and ignored them completely. They were nonplussed and went away. I sensed the feeling of victory. आता नेमकं विना या पद्धतीने म्हणायला लागली होती की आता आपण हिचा मजाक बघू, असं विना म्हटली होती. सो आता ही जी मुलगी होती सायली, तिने काय केलं की ती तिच्या अंगावर पडलेलं पाणी ती झटकायला लागली. स्क्विझिंग म्हणजे काय, पाणी बाहेर काढणे. तर ती झटकायला लागली आणि तिच्या लक्षात आलं की टीचरनं आपल्याला आत्ताच खूप छान पद्धतीने समजवलं आहे, खूप प्रेमळ भाषेमध्ये त्यांनी समजून सांगितलं. सो त्यांचे शब्द तिच्या लक्षात आले आणि तिने काय केलं, त्या दोघींकडे तिने पाठ फिरवली आणि त्यांना कम्प्लिटली इग्नोर करून टाकलं की नेमकं काही घडलंच नाही. आता ह्या अशा पद्धतीचं वागणं, त्यामुळे काय झालं की दे वेर नॉन प्लस्ड अँड वेंट अवे, की त्या आता गोंधळून गेल्या होतं की नेमकं आत्तापर्यंत ही मुलगी आपल्याला अशा पद्धतीने रिॲक्ट केलेली नाही. त्या गोंधळून गेल्या होत्या आणि मग त्या तिथून काय झालं, त्यांना काहीच रिॲक्ट करता आलं नाही. कारण की का, हिने त्यांच्या शब्दांना काही इम्पॉर्टन्सच दिलं नव्हतं. हिने त्यांना टोटली इग्नोर केलेलं होतं. आणि हे घडल्यानंतर, त्या तिथून निघून गेल्यानंतर सायलीला काय वाटलं की त्याला अशी फिलिंग आली की यस, मी जिंकले, आता मला कुणी हरू शकणार नाही. ही एवढी छान फिलिंग तिला आलेली होती. बिफोर द स्कूल क्लोज फॉर द डे, द टीचर केम टू द क्लासरूम अगेन अँड सेड टू मी, फ्रॉम टुडे you are going to be responsible for bringing the register, chalk and duster every morning. Come, take this key, carry these notebooks to the teacher's room, count them and keep them in my drawer. Ask the peon to show you my drawer. आणि शाळा सुटण्या अगोदर काय झालं, त्या टीचर तिच्याकडे आल्या क्लासरूममध्ये आणि त्या तिला बोलल्या की आजपासून मी तुझ्यावरती एक जबाबदारी टाकते की तुला काय करावं लागेल की हे जे रजिस्टर्स आहेत, खडू आहेत आणि डस्टर आहेत, ते तुला दररोज सकाळी टीचर्स रूममधून आणावं लागेल आणि तुला नेऊन पण ठेवावं लागेल. आणि त्या बोलल्या की ही चावी घे आणि ह्या ज्या काही नोटबुक्स, त्यांनी काही नोटबुक्स तिच्याकडे दिल्या आणि सांगितलं की ह्या नोटबुक्स काय कर, आता तू टीचर्स रूममध्ये ठेवून दे. त्या पहिलं मोज आणि मग नंतर त्या टीचरच्या ड्रॉवरमध्ये ठेवून दे. आणि ड्रॉवर त्या पिऊनला विचार, तो तुला माझं ड्रॉवर काय करेल सांगेल. माय अदरवाईज ट्रिम्बलिंग लेग्स वेर नाव फिल्ड विथ सम मिराक्युलस स्ट्रेंथ. आय रश enthusiastically and complete the assigned job in a jiffy. When I placed the key on the teacher's table, she looked at me and smiled. I smiled back. I was thrilled from top to toe. I felt my little heart inflate with the fright. I found no awkwardness in moving about in my still wet frock, nor was there any trace of fear while returning home. So काय झालं की आत्तापर्यंत तिचे जे काही पाय थरथरायला लागायचे, त्यांच्यामध्ये आता एक चमत्कारिकरित्या खूप स्ट्रेंथ आलेली होती, खूप मजबूती आलेली होती. आणि ज्या पाय कधी तिला छोटंसं जरी काम सांगितलं, कुणीतरी बोललंय, तर तिला थरथरायला व्हायला लागायचं, आता ती त्याच पायाने खूप उत्साहीपणे तिनं मॅडमने जे काही सांगितलेलं टास्क होतं, असाइन म्हणजे काय की तिला जे सांगितलेलं टास्क होतं ते कंप्लीट केलं इन अ जिफी. म्हणजे काय की खूप कमी वेळेमध्ये तिने कंप्लीट केलं. बघा, आपण सुरुवातीला डिस्कस केलं होतं की छोट्यातले छोटे काम पण तिला चांगले करता येत नव्हते, पण ना मॅडमच्या दोन प्रेमळ शब्दांनी, त्या मॅडमच्या सिंपथीनं तिच्यामध्ये चमत्कारिकरित्या एवढी शक्ती आलेली होती, एवढी स्ट्रेंथ आलेली होती की तिनं हे काम क्षणाचाही वेळ न दवडता ते करून आलेली होती. आणि ज्यावेळेस तिनं ते चाव्या मॅडमच्या टेबलवरती ठेवल्या, तर मॅडमने तिच्याकडे बघितलं आणि तिला स्माईल केलं. आणि या मुलीने पण आता स्माईल बॅक दिलेलं होतं. आता तिच्या बॉडीमध्ये एक थ्रिल आलेलं होतं की आनंददायी गोष्ट घडलेली होती, थरकापुणे पण आनंदामध्ये. तिच्या डोक्यापासून तर पायापर्यंत ही गोष्ट तिला फील होत होती. आणि असं तिला वाटत होतं की तिचं जे काही हृदय आहे ते आता खूप मोठं झालं आहे
आणि तिला स्वतःवरती गर्व वाटायला लागलेला होता, प्राईड वाटत होता. इनफॅक्ट म्हणजे काय की मोठं होण्या, लार्ज ज्याला म्हणतो आपण, तर ते फिलिंग्सनं फुल भरलेलं होतं आणि खूप मोठं झालेलं होतं असं तिला वाटत होतं. आणि आय फाउंड नो ऑकवर्डनेस इन मूव्हिंग अबाउट इन माय स्टील वेट फ्रॉक. आणि आता तिला अनकम्फर्टेबल वाटत नव्हतं. तिच्या ड्रेसवरती अजून पण ते पाणी होतं, ओलं होतं, आणि तरी पण तिला ऑकवर्डनेस असं बिलकुल वाटत नव्हतं. आणि आता तिला भीती पण राहिलेली नव्हती ज्यावेळेस ती तिथून घरी चाललेली होती. सो दिस चॅप्टर इज अडॅप्टेड फ्रॉम द स्टोरी बाय पोपटी हिरानंदानी. पोपटी हिरानंदानी यांनी लिहिलेल्या यामधनं ही स्टोरी घेतलेली आहे. सो एक अशी मुलगी जिला छोट्यातल्या छोटं टास्क करता येत नव्हतं, त्याच्या बॅकग्राऊंड हिस्ट्री होती की तिच्या आईवडिलांच्या भांडणामध्ये दोघांमधलं जे भांडण व्हायचं आणि त्याची शिक्षा तिला नेहमी भेटत असायची. आणि तिच्या माइंडमध्ये फिक्स व्हायचं की कुणीतरी ओरडतं याचा अर्थ आईवडिलांचे भांडणं व्हायचे. आणि त्याचा तिच्या वरती खूप मोठा परिणाम झालेला होता. आणि म्हणून तिच्याकडनं छोट्यातल्या छोटं काम पण चांगलं होत नव्हतं. त्या मुलीला कुणीच समजून घेतलेलं नव्हतं. तिला कुणी प्रेमाने समजून सांगण्याचा पण प्रयत्न केलेला नव्हता. तिच्यावरती कुणी लक्षही दिलेलं नव्हतं. पण सेकंड पार्टमध्ये एका टीचरच्या 2 प्रेमळ शब्दामुळे, टीचरनं तिचा प्रॉब्लेम समजून घेतल्यामुळे, तिला खूप छान पद्धतीने सांगितल्यामुळे तिची लाईफ चेंज झालेली आहे. जी मुलगी खूप नेहमी पडत असायची, आता तीच मुलगी तेच कामं खूप छान पद्धतीने करते. अशा पद्धतीने चेंज झाला आहे. बघा, आपण मी म्हटलं होतं की चॅप्टरच्या शेवटला आपल्याला कळेल की त्या मुलीमध्ये काय बदल झाला आहे का, की अजून पण ती स्लिपरीच आहे. आणि जर झाला आहे तर तो कुणामुळे झाला आहे, तर त्या टीचरमुळे झाला आहे, ज्यांनी तिला समजून घेतलं, ज्यांनी तिला खूप छान पद्धतीने सांगितलं. सो एकंदरीत खूप मस्त चॅप्टर होता, खूप इन्स्पायरिंग चॅप्टर होता. आणि हा आपल्याला नक्कीच शिकवेल की आपल्या आजूबाजूच्या मुलांना आपण चिडवायला नाही पाहिजे. जर तशा काही गोष्टी घडत असतील, पुन्हा पुन्हा जर वारंवार अशा गोष्टी घडत असतील, तर आपण पण त्यांना समजून घ्यायला हवं, त्याच्या मागचं कारण आपण लक्षात घ्यायला हवं, आणि आपण पण त्यांना एक आधार द्यायला हवा. एक प्रेमळ 2 शब्द जरी बोलले तर आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांचं जे लाईफ आहे ती खूप छान पद्धतीने बनवू शकतो, त्यांचं लाईफ वेगळी करू शकतो. सो आय होप तुम्ही हा चॅप्टर एन्जॉय केला असेल, तुम्हाला हा चॅप्टर पूर्ण समजला पण असेल. थँक्यू.